नमस्कार. नीताच फूड ब्लॉगमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तुम्हाला नावावरूनच कदाचित कळलं असेल की आजचा ब्लॉग काहीसा वेगळा असणार आहे. आजच्या या व्हिडिओपासून आपण फूड ब्लॉगिंगला सुरुवात करत आहोत. या सेगमेंटमध्ये आम्ही वेगवेगळ्या हॉटेल्समध्ये जाऊन तिकडचे छान छान पदार्थ ट्राय करणार आहोत. चला तर मग सुरू करूया आजची ही व्हिडिओ. खरं तर आम्ही ही व्हिडिओ नवीन वर्षात रिलीज करणार होतो, पण या हॉटेलमधला आमचा अनुभव एवढा छान होता की आम्ही ही व्हिडिओ आताच रिलीज करायचं ठरवलं. हा आहे पिंगुळी तिठा. याला मामसेकर तिठा असेही म्हणतात. कुडाळहून वेंगुर्ल्याच्या दिशेने जाताना हा तिठा लागतो. याच तिठ्यावरून वेंगुर्ल्याच्या दिशेने जाताना अगदी अर्ध्या मिनिटाच्या अंतरावर आहे हॉटेल पूर्णब्रह्म. लांबून बघणाऱ्याला कदाचित काहीसं कोकणी पद्धतीच्या उतरत्या कौलाच्या घरासारखं दिसावं असं हे हॉटेल. हॉटेलच्या बाहेर मुबलक प्रमाणात गाड्या पार्क करण्याची सोय आहे, म्हणून जेवायला बसल्यावर लक्ष जेवणाऐवजी गाडीकडे जात नाही. या हॉटेलचे आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे इथे तुम्हाला बाहेरच चप्पल काढून मग आत जावं लागतं. हे आहेत हॉटेलचे चालक आणि मालक श्री हेमंत देशपांडे. देशपांडे काका हॉटेलमध्ये येणाऱ्या ग्राहकांची अगदी अगदीने विचारपूस करतात आणि त्यांच्याकडून जेवणाबद्दल फीडबॅक देखील घेतात. आजूबाजूला उंच उंच माडाची झाडं आणि हे इन्सुलेटेड छप्पर असल्याने हॉटेलमध्ये एसी जरी नसला तरी हॉटेलमध्ये गरमी अजिबात जाणवत नाही. हॉटेलमध्ये एका वेळी 20 ते 25 जणांची बसण्याची सोय आहे. हे हॉटेल पूर्णपणे शाकाहारी असून इथे साऊथ इंडियन, महाराष्ट्रीयन, पंजाबी तसेच चायनीज डिशेस सर्व केल्या जातात. इथे जेवणाव्यतिरिक्त चहा नाश्त्याची देखील उत्तम सोय आहे. हॉटेलचे रेट पण पॉकेट फ्रेंडली आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे इथे व्हेज थाळी फक्त 100 रुपयात मिळते. देशपांडे काकांची परवानगी घेऊन आम्ही हॉटेलच्या किचनमध्ये पण गेलो. ग्राहकांना जेवताना गरमागरम चपात्या मिळाव्या म्हणून इथे गरजेनुसार चपात्या बनवल्या जातात. इथे हे काका बाहेर दुसऱ्या ऑर्डरसाठी व्हेज थाळी तयार करत आहेत. आम्ही दोघांनी पराठे, पनीर कढई आणि व्हेज फ्राईड राईस ऑर्डर केला आहे. हे आहे तिकडचे मेन कुक प्रथमेश. आता आपल्या ऑर्डरची तयारी केली जात आहे. प्रथमेश आधी लागणारं सर्व साहित्य कटिंग करून घेत आहे. आधी पनीर कढई बनवणार आहे.
आणि आपली पनीर कढई रेडी आहे. आता प्रथमेश फ्राईड राईस बनवणार आहे. आपला फ्राईड राईस देखील रेडी आहे. एकीकडे पनीर कढई बनत असताना इथे दुसरीकडे पराठ्याची तयारी चालू आहे. काकांनी पराठ्याला अगदी भरपूर बटर लावला आहे. आणि आपला लंच रेडी आहे. या सर्वांव्यतिरिक्त घरी पार्सल नेण्यासाठी आम्ही व्हेज ट्रिपल राईस पण सांगितला आहे. आता प्रथमेश व्हेज ट्रिपल राईसची ग्रेव्ही बनवणार आहे. ग्रेव्ही रेडी आहे. आता शेजवान राईस. आणि आपला राईस देखील रेडी आहे. आणि आता आहे टेस्टिंगची बारी.
पनीर कढाई खूपच टेस्टी होती. पनीर कढाईच्या ग्रेव्हीमध्ये सर्वच फ्लेवर छानपैकी बॅलन्स्ड होते आणि पनीरचे पीस पण सॉफ्ट आणि फ्रेश होते. पराठे ओके ओके होते, पण फ्राईड राईस छान होता. हॉटेलमधल्या सर्वच मेन्यूची प्राईस पॉकेट फ्रेंडली होती. हॉटेलमधलं किचन आणि आजूबाजूचा परिसर स्वच्छ होता. हॉटेलचे मालक स्वतः उठून येणाऱ्या ग्राहकांना काय हवं नको ते आपलेपणाने बघत होते. आणि हॉटेलच्या स्ट्रक्चरपासून ते ओव्हरऑल वातावरण खूपच छान होतं. म्हणून हॉटेल पूर्णब्रह्मला आम्ही देत आहोत 5 पैकी 5 स्टार्स. तुम्हाला ही आजची व्हिडिओ कशी वाटली आम्हाला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू तर मग पुढच्या व्हिडिओमध्ये नव्या ब्लॉगसह. तोपर्यंत धन्यवाद.